सद्गुरू साईनाथ महाराज आज गोवेकरांचा भाग्याचा दिवस असं मी समजतो। साई बाबा आज जो भक्त परिवार गोव्यामध्ये वाढून राहिला तो जगाच्या पाठीवर आजपर्यंत कुठेच मला पाहायला मिळाला नाही। मी देशात परदेशात अनेक ठिकाणी मी फिरलो, पण साईबाबांचा जो प्रचार आणि प्रसाराचं माध्यम या गोव्याच्या साई भक्तांनी जे अवलंबन केलं आहे ते अतिशय प्रेक्षणीय विशेष असं हे साई चरित्राचा पारायणाचा सोहळा आज या गोव्याच्या राज्यामध्ये होत आहे। आणि योगायोगाचं आज कमीत कमी 100 ते 125 लोक पदयात्रेने पायी 15 दिवसाच्या मुक्कामात शिर्डीला जाणार आहे आणि त्यांचं स्वागत करणं हे एक मी साई भक्त म्हणून माझं कर्तव्य आहे। आणि म्हणून मी गौरव पदयात्रेंना साईबाबा प्रचंड बुद्धी आरोग्य ज्ञान द्यावं असे मी साईचरी प्रार्थना करून जय श्री शिर्डी पदयात्रा पायी आम्ही 125 सुमार लोक वयतात आणि 22 तारखेक शिर्डी पावतले। ही हांगा सांगोळासून 4थी पदयात्रा आहा।